नमस्कार. मी सौ प्रांजली भट्टगावकर, मीरा रोड इथे असते. मूळ कोकण गाव कणकवली भिडवाडी. कविता वाचन करते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे अवकाळी पाऊस. दिले आहेत ना रे तुला 4 महिने, का मग असा अवकाळी बरसतोस. दिले आहेत ना रे तुला 4 महिने, का मग असा अवकाळी बरसतोस. मेहनतीने कष्टाने सावरलेल्या शिवाराला उद्ध्वस्त करून काय मिळवतोस. अचानकच सुरू होतोस तू, मध्येच गारपिटीला घेऊन येतोस. जमिनीची सुपीकता वाहून नेऊन तिची धूप कमी करतोस. जोरदार असतो तुझा मारा, त्यात वाढवतोस विजेचा धोका. दळणवळण होते बंद, वाढते संकटांची मालिका. शेतकरी दादा आहे मी देशाचा, अन्नदाता म्हणतात सारे मला. शेतकरी दादा आहे मी देशाचा, अन्नदाता म्हणतात सारे मला. तुझ्या अवेळी बरसण्याने मिळते आयुष्यभराची सजा मला. कर्ज देणे काढून सजवितो मी माझ्या शिवाराला. पुंजी गाठीची घालितो बिया रोप लावणीला. कोपू नकोस असा तू, हात जोडतो मी तुला. कोपू नकोस असा तू, हात जोडतो मी तुला. हाताशी आलेला घास आता खाऊ दे रे माझ्या पिल्लाला. माझ्या मनीचं हे दुःख कसं नाही कळत तुला. माझ्या मनीचं हे दुःख कसं नाही कळत तुला. तुझाही जन्म पाण्याचाच ना, मग का माझ्या अश्रू आणीतोस डोळा. का माझ्या अश्रू आणीतोस डोळा. कवितेचं शीर्षक आहे हे माणसा. वीतभर पोटासाठी इमान नको सोडूस. वीतभर पोटासाठी इमान नको सोडूस. कष्टाची मिळव भाकरी लाचार नको होऊस. प्रामाणिकपणा धरून ठेव नेहमीच उराशी. सत्य वागणारा कधीही नाही राहत उपाशी. माणुसकीने चाल तू गाठण्या तुझे ध्येय. माणुसकीने चाल तू गाठण्या तुझे ध्येय. स्वकर्तृत्वाने पुढे जा, नको कुणाचे श्रेय. रिकाम टेकडा बसू नकोस, राबते ठेव हात. रिकाम टेकडा बसू नकोस, राबते ठेव हात. तुझ्या खऱ्या श्रमांना ईश्वर देईल साथ. असू दे नेहमी संगत प्रेमळ माणसांची. सुखदुःखात देती सोबत नाती आपल्या रक्ताची. एक मी अहिराणी भाषेवर कविता लिहिली आहे, ती सादर करते. कवितेचं शीर्षक आहे साळा मले नाही. बाप जातो रोजंदारीवर धुणं धुतिया माई. बाप जातो रोजंदारीवर धुणं धुतिया माई. घरात कोंडून ठेवतात मले साळा मले नाही. गड्यांनो साळा मले नाही. वया पुस्तक पाटी पेन्सिल पाहिलं नाही कधी. वया पुस्तक पाटी पेन्सिल पाहिलं नाही कधी. आयुष्याचे धडे बाप देतो कधी मधी. उराशी धरून माय म्हणते शिकूनच पोरा समधी लोक शानी होत नाही. घरात कोंडून ठेवतात मले साळा मले नाही. गड्यांनो साळा मले नाही. बापाच्या घामाचा आलेख रोजच चढता राही. पोटाला पीळ देत भाकरी देई रोज माझी माई. बुद्धी दिलीस देवा मले पैका दिला नाही. घरात कोंडून ठेवतात मले साळा मले नाही. गड्यांनो साळा मले नाही. चुराडत्यात रोजच स्वप्न मन मरून जातं या. चुराडत्यात रोजच स्वप्न मन मरून जातं या. माय बापाचं कष्ट बघून ऊर फाटून येतो या. थोडं काम मी बी करेन पण वय लहान बाई. आणि घरात कोंडून ठेवतात मले साळा मले नाही. गड्यांनो साळा मले नाही. सरकारच्या योजना लागतात रोज नव्या कागदावर. सरकारच्या योजना लागतात रोज नव्या कागदावर. आमच्यासारखं गरीब राहतात गर्द अंधाराच्या सीमेवर. काहून देवा नशीब आमचं फाटक्यातच जाई. घरात कोंडून ठेवतात मले साळा मले नाही. गड्यांनो साळा मले नाही. म्हणूनच म्हणते शिकणाऱ्या पोरांनो नशीब घेऊन जन्मलासा. हे नाही ते नाही म्हणून उगाच उदास बसू नका. झोकून द्या अभ्यासात ध्येयाची करा घाई. आणि पुस्तकांना माना बाप साळला माना आई. साळला माना आई. कवितेचं शीर्षक आहे निश्चिंत रहा. मी स्वामींवर 2-4 कविता केल्यात, त्यातलीच ही एक निश्चिंत रहा सादर करते. ताठ मानेने उभी रहा, प्रामाणिकपणा सोडू नकोस. ताठ मानेने उभी रहा, प्रामाणिकपणा सोडू नकोस. निराशावाद झुगारून रहा निरंतर धरून आशेशी. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. सकारात्मक विचार कर,
अपयशाने खचू नकोस. सकारात्मक विचार कर, अपयशाने खचू नकोस. यशाची नवी कवाडे खुलवीन तुझ्या दाराशी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. नियमित सत्य वचन ठेव, खोट्याची कास कधी नको. नियमित सत्य वचन ठेव, खोट्याची कास कधी नको. आपुलकीने जोडून ठेव नाळ सर्व माणसांशी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. नामस्मरण करत राहा, गरजूंना देत राहा. नामस्मरण करत राहा, गरजूंना देत राहा. थोरा मोठ्यांची सेवा करून एकनिष्ठ राहा संसाराशी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. निश्चिंत राहा, मी सदैव तुझ्या पाठीशी. कवितेचं शीर्षक आहे जीवन प्रवास. जीवनाच्या प्रवासात काही गोष्टी सुटून जातात, जशी मुठीमधून वाळू. जीवनाच्या प्रवासात काही गोष्टी सुटून जातात, जशी मुठीमधून वाळू. या गोष्टीचा विचार करून आता किती अश्रू ढाळू. जे मिळालंय त्याचा आनंद घ्यावा, मानून देवाचे आभार. जे मिळालंय त्याचा आनंद घ्यावा, मानून देवाचे आभार. विचार न करता पुढे चालावे, न घेता माघार. नाना सुंदर गोष्टी असतात डोळ्यांच्या देखत, आपण मात्र न मिळालेलंच बसतो नेहमी कुरवाळत. सौंदर्य आणि रंगरूप नाही मिळत सर्वांना. सौंदर्य आणि रंगरूप नाही मिळत सर्वांना. बुद्धीचे तेज असावे जे झळकवते अंगाला. मुखवटाधारक माणसांपासून नेहमी सावध राहावे. मुखवटाधारक माणसांपासून नेहमी सावध राहावे. खोटे बोलून माणसे जोडणे नसते कधीच चांगले. लाचारीची श्रीमंती आयुष्यभर टाळावी. लाचारीची श्रीमंती आयुष्यभर टाळावी. स्वकष्टाची मीठ भाकर आपल्या माणसांत मिळावी. अपेक्षांचं ओझं लादू नये कुणावर, नाही झाल्या पूर्ण की घाव बसतो मनावर. सुखाचे क्षण सदा जपावे हृदयाच्या फलकावर. दुःखदायक घटनांना वेळीच घालावा आवर. जीवनाच्या हिंदोळ्यावर डोलावे प्रसन्न चित्ताने. जीवनाच्या हिंदोळ्यावर डोलावे प्रसन्न चित्ताने. आयुष्य अजून किती आहे काय कुणी सांगावे. जे आपल्या जवळ आहे त्यातच सुख मानावे आणि दैवाला दोष देणे आता सर्वांनीच टाळावे. कवितेचं शीर्षक आहे आयुष्य. आयुष्य म्हणजे शाळा आहे, आठवणींचा फळा आहे, सुखदुःखाचा मळा आहे. आयुष्याचा प्रत्येकाला चळाळा आहे. आयुष्य म्हणजे वेळच वेळ. आयुष्य म्हणजे पाठ शिवणीचा खेळ. आयुष्य म्हणजे जमा खर्चाचा मेळ. आयुष्य म्हणजे माया ममतेची भेळ. आयुष्य म्हणजे वेळच वेळ. आयुष्य म्हणजे पाठ शिवणीचा खेळ. आयुष्य म्हणजे जमा खर्चाचा मेळ. आयुष्य म्हणजे माया ममतेची भेळ. आयुष्य म्हणजे कल्पकता. आयुष्य म्हणजे सुंदरता. आयुष्य म्हणजे सोशिकता. आयुष्य म्हणजे क्षमाशीलता. आयुष्य म्हणजे निर्मळ झरा. आयुष्य म्हणजे शीतल वारा. आयुष्य म्हणजे कोसळणाऱ्या जलधारा. आयुष्य म्हणजेच किनारा. आयुष्य म्हणजे खडतर वाट. आयुष्य म्हणजे वळणावळणाचा घाट. आयुष्य म्हणजे चिंतेचा गोतावळा दाट. आयुष्यात मिळते कधी सोपी पायवाट. एकदाच मिळते आयुष्य भरभरून जगावे. एकदाच मिळते आयुष्य भरभरून जगावे. जगाचा निरोप घेताच ओठी सर्वांच्या नाव यावे. मुक्तछंदातील कविता सादर करते. मनाचा पसारा. अस्ताव्यस्त पसारा करावा मनाचा, जाऊ नये कधीच आवरायला. अस्ताव्यस्त पसारा करावा मनाचा, जाऊ नये कधीच आवरायला. आवरलं तर सापडतात काही वेदना, काही दुःख आणि दुरावलेली माणसं. गवसतात कधी जुन्या जुन्या आठवणी, कातर होते मग मन, सांभाळणे त्याला अवघड. सापडतो कधी आपला प्रामाणिकपणा आणि संयम, दिलेला कोणी दगा आणि टोचलेले मनाला काटे. कधी उलगडतात चेहऱ्यावरचे मुखवटे, कधी उलगडतात चेहऱ्यावरचे मुखवटे आणि त्यावरचे हसू खोटेपणाचे. मिळालेला असतो कधी स्वार्थासाठी मान, मिळालेला असतो कधी स्वार्थासाठी मान, तर कधी गवसतात भरलेले कान. अशा या पसाऱ्यात मन मात्र गुंतत जातं. अशा या पसाऱ्यात मन मात्र गुंतत जातं. सुखाचे क्षण सोडून नव्या व्यथा घेऊन येतं. नकोच ती शोधाशोध, नकोच ती आवरावर.
नकोच ती शोधाशोध, नकोच ती आवराआवर, इथेच सोडायचे सर्व, जग आहे नश्वर. आनंद घ्यावा जीवनाचा, स्वच्छ ठेवावे मन, सन्मार्ग निवडावा, कितीही असो खडतर. सावल्यासुद्धा सोबत नसतात सूर्यदेव मावळल्यावर, एकटे आलो जन्माला, एकटेच चढणार सरणावर. मिळालाय जन्म माणसाचा तर प्रभूचरणी लीन व्हा, मिळालाय जन्म माणसाचा तर प्रभूचरणी लीन व्हा. आवरायला घेतलात पसारा तर स्वतःच जखमी व्हाल. महादेव या शीर्षकावर केलेला अभंग सादर करते. वृषभवाहन त्रिशूल घेऊन, कैलासावरून येई शिव. भस्माचे लेपण बेलहारपण, जलाचे तर्पण पिंडीवर. महाशिवरात्री जप अहोरात्री, पुण्याचीच खात्री मिळे भक्ता. हा केदारनाथ हाची विश्वनाथ, हा पार्वतीनाथ सदाशिव. रुद्राक्ष गळ्यात डमरू हातात, मीनत प्रणत तव पायी. माझ्या अभंगाचं शीर्षक आहे शिवराया. जिजाऊंच्या पोटी पुत्र उपजला, चौघडा वाजला गडावरी. जिजाबाई माता जनक शहाजी, तनुज शिवाजी नाव त्याचे. संस्कार मिळाले शूरवीरतेचे, आणि स्वराज्याचे बाळकडू. तलवार हाती शिके युद्धकला, पराक्रमी झाला शिवराया. हिंदवी स्वराज्य स्वप्न शिवबाचे, भवानी मातेचे आशीर्वाद. शत्रू नमविण्या सोबत मावळे, मराठा सगळे एकत्रित. रयतेचा राजा प्रजाहित दक्ष, इतिहास साक्ष पानोपानी. शीर्षक आई. कुटुंब वत्सल प्रेमळ माऊली, सुखाची साऊली आई माझी. कुटुंब वत्सल प्रेमळ माऊली, सुखाची साऊली आई माझी. निर्मळ मनाची ममतेची मूर्ती, निर्मळ मनाची ममतेची मूर्ती, देई आम्हा स्फूर्ती सदोदित. तप्त उन्हामध्ये आभाळाची छाया, तशी तिची माया मुलांवरी. अंगणी तुळस पावन पवित्र, असे तिचे चित्र माझ्या मनी. तुझ्या पोटी आले लेक भाग्यवान, व्हावे गुणवान तुझ्या परी. वात्सल्याची खाण मायेचा सागर, प्रेमाचे आगर अखंडित. कर्तव्य पालन शिकवण न्यारी, कर्तव्य पालन शिकवण न्यारी, पेलविते सारी गृहकार्ये. जन्मदात्री माझी पहिलाच गुरु, जन्मदात्री माझी पहिलाच गुरु, उपदेश सुरू निरंतर. कवितेचं शीर्षक आहे कोकण. सुंदर आमचे कोकण आहे धरतीवरचा स्वर्ग, सुंदर आमचे कोकण आहे धरतीवरचा स्वर्ग. कोणी येऊन पाहिलात का मालवणचा सिंधुदुर्ग. तांबडी माती समुद्रकिनारा नारळा पोफळीच्या बागा, तांबडी माती समुद्रकिनारा नारळा पोफळीच्या बागा. धबधबे इथले असती छान, पण पाहू राजापूरची गंगा. स्वच्छ सुंदर गावे इथली माणसे साधी भोळी, स्वच्छ सुंदर गावे इथली माणसे साधी भोळी. आंबा फणस काजू करवंदे खावी कोळी शहाळी. घरे कौलारू सारवलेली जमीन, जेवण ताजे चुलीवरचे. माझघरामध्ये बसते पंगत, मासे इथले चवीचे. गोठा भरलेला गुरांनी दह्या दुधाची कमी नाही, गोठा भरलेला गुरांनी दह्या दुधाची कमी नाही. शेतामध्ये पिकतो भाजीपाला, झऱ्यांना पाणी बारमाही. डोंगर नद्या जंगले वसलेली पाऊस इथे भरपूर, डोंगर नद्या जंगले वसलेली पाऊस इथे भरपूर. विविध प्राणी विहार करती, पक्षी झेप घेई दूर. गणपतीपुळे आंगणेवाडी कुणकेश्वराचे दर्शन घेऊ, चला चला ग सयांनो कोकणला भेट देऊ.